हॅलो फ्रेंड्स, मी सगळं शुभांगी आपल्या टीम या चॅनलमध्ये स्वागत करते. आपण पाहत आहोत WRD JEचे प्रिवियस इयर क्वेश्चन पेपर सिरीज आणि आजचा आपला सब्जेक्ट आहे फ्लूइड मेकॅनिक्स. फर्स्ट क्वेश्चन यामध्ये आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी ऑफ द कॅनल फ्लो इज. Keep in mind friends, critical velocity is the velocity at which no scoring and silting will occur. Critical velocity is the velocity at which no scoring and silting will occur. So our correct answer is the velocity at which no scoring and silting will occur. Next question is, surge tank in a hydropower plant. सर्ज हायड्रोपॉवर प्लॅनमध्ये जो सर्ज टँक यूज केला जातो त्याचा नेमका पर्पज काय आहे. फर्स्ट ऑप्शन आहे, इज प्रोव्हाइडेड ॲट द डाउनस्ट्रीम ऑफ द टर्बाइन सो ॲज टू कंट्रोल सर्ज ड्युरिंग इट्स ऑपरेशन. दिस इज रॉंग स्टेटमेंट. इज प्रोव्हाइडेड टू ट्रॅप सेडिमेंट फ्रॉम पेनस्टॉक. सेडिमेंट ट्रॅप करण्यासाठी यूज केलं जात नाही. इज डिझाइन्ड फॉर प्रोटेक्टिंग द सिस्टीम फ्रॉम वॉटर हॅमर इफेक्ट ॲट अपस्ट्रीम ऑफ टर्बाइन अँड इज डिझाइन्ड टू स्टोअर द वॉटर फ्लोईंग फ्रॉम टेल ड्रेस लेवल. हे पण रॉंग आन्सर आहे. जो करेक्ट आन्सर आहे, सर्ज टँकचं जे पर्पज आहे, इज डिझाइन्ड फॉर प्रोटेक्टिंग द सिस्टीम फ्रॉम वॉटर हॅमर इफेक्ट ॲट अपस्ट्रीम ऑफ टर्बाइन. तर वॉटर हॅमर ही कन्सेप्ट काय आहे ते पाहूयात. कन्सिडर दिस इज द डॅम अँड दिस इज द रिझर्वायर, जिथे आपण वॉटर स्टोअर केलं जातं, रिझर्वायर. आणि इथून आपण एक रिजिड पाईपलाईन कनेक्ट केलं रिझर्वायरला. रिजिड पाईपलाईन, पेनस्टॉक पाईप. दिस इज द टर्बाइन कनेक्टेड टू रिझर्वायर अँड वॉल्व प्रोव्हाइड केला. सपोज वॉल्व इज ओपन. First, valve is open and water from reservoir is flow through the pipe when the valve is suddenly closed. आपण जर ही वॉल सडनली क्लोज केलं तर काय होणार आहे, जो फ्लो आहे, फ्लोचा जो मोमेंटम आहे ते डिस्ट्रॉयड होतं, अँड ते डिस्ट्रॉय झाल्यानंतर काय होतं, हाय प्रेशर ॲक्ट होतं या पाईपलाईनवर. हाय प्रेशर will act and this pressure causes the hammering action in a pipe. या पाईपवर हॅमरिंग ॲक्शन होते वॉटरची and this is called as the water hammer. आणि या कन्सेप्टलाच वॉटर हॅमर आणि वॉटर हॅमर और नॉकिंग म्हणलं जातं. वॉटर हॅमर और नॉकिंग. तर सर्ज टँक कसं कुठं प्रोव्हाइड केलं जातं, तर सर्ज टँक प्रोव्हाइड केलं तेव्हा जे हाय प्रेशर डेव्हलप होणार आहे, हाय प्रेशर यामध्ये, तेव्हा ते वॉटर यामध्ये स्टोअर होतं. दिस इज द सर्ज टँक. Surge tank is a water storage device and this is also called as surge drum or a surge pool. Next question is, when a fluid flows through a tube of a varying cross section. Suppose आपण काय केलं, एक वेरिंग क्रॉस सेक्शन फर्स्टली आपण वेरिंग क्रॉस सेक्शन काढलं. हा पुन्हा ग्रेटर झाला. सपोज इन दिस एरिया, सपोज दिस इज द एरिया A1, वेलॉसिटी V1 अँड प्रेशर इज P1. आणि हा जो एरिया आहे, स्मॉल एरिया, दिस इज A2, वेलॉसिटी V2 अँड प्रेशर इज P2. तर आपल्याला माहीत असेल की एरिया जर इन्क्रीज झाला तर व्हेलॉसिटी डिक्रीज होते. एरिया इन्क्रीज झाला तर व्हेलॉसिटी डिक्रीज होते, हे लक्षात ठेवा. आणि जर व्हेलॉसिटी डिक्रीज झाली तर प्रेशर हे इन्क्रीज होतं. एरिया इन्क्रीज झाला, व्हेलॉसिटी डिक्रीज होते आणि प्रेशर हे इन्क्रीज होतं. असं यांचं रिलेशनशिप आहे एरिया, व्हेलॉसिटी आणि प्रेशरचं. म्हणजे एरिया आणि प्रेशर हे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात आणि एरिया आणि व्हेलॉसिटी इनडायरेक्टली प्रोपोर्शनल. व्हेलॉसिटी आणि प्रेशर हे इनडायरेक्टली प्रोपोर्शनल असतात. तर यामध्ये एरिया A2 जो आहे लेस दॅन A1 आहे. हा एरिया सेक्शन 2 जो आहे, एरिया A2
A2 is less than A1. एरिया A2 जो लहान आहे त्यामुळे याची वेलॉसिटी काय असणार आहे, ग्रेटर असणार आहे. V2 इज ग्रेटर दॅन V1. आणि प्रेशरचं काय असणार आहे, जसं एरियाचं रिलेशनशिप तसंच प्रेशरचं. P2 इज लेस दॅन P1. तर मेन जो आहे हे लक्षात ठेवायचं आहे, एरिया इन्क्रीज झालं तर व्हेलॉसिटी डिक्रीज होते आणि प्रेशर हे इन्क्रीज होतं. हे लक्षात ठेवा. आता यावरून आपण ऑप्शन पाहूयात. व्हेलॉसिटी डू नॉट डिपेंड ऑन. फर्स्ट ऑप्शन जो आहे velocity do not depend on cross sectional area of the tube. हे रॉंग आन्सर आहे. आपण रिलेशन बघितलं आहे, एरिया जर इन्क्रीज झाला तर व्हेलॉसिटी काय होते, डिक्रीज होते. सो दिस इज द रॉंग स्टेटमेंट. प्रेशर हेड इन्क्रीजेस विथ द डिक्रीज इन अ क्रॉस सेक्शनल एरिया. प्रेशर हेड इन्क्रीजेस विथ द डिक्रीज इन अ क्रॉस सेक्शनल एरिया. पण एरिया आणि प्रेशर हे डायरेक्टली रिलेट करतात, डायरेक्ट रिलेशनशिप आहे त्याचं, म्हणून हे सुद्धा रॉंग स्टेटमेंट आहे. इफ क्रॉस सेक्शन इन्क्रीजेस व्हेलॉसिटी ऑफ अ फ्लुइड इन्क्रीजेस. क्रॉस सेक्शन जर इन्क्रीज झाला तर व्हेलॉसिटी काय होतं, डिक्रीज होतं. इथं काय म्हणले, इन्क्रीज होतं. सो दिस इज द ऑल्सो रॉंग ऑप्शन. नेक्स्ट जो आहे, इफ क्रॉस सेक्शन इज रिड्यूस्ड व्हेलॉसिटी ऑफ अ फ्लुइड इन्क्रीजेस. क्रॉस सेक्शन जर डिक्रीज झाला तर व्हेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते. हे करेक्ट आन्सर. वेन फ्लुइड फ्लोज थ्रू अ ट्यूब ऑफ वेरिंग क्रॉस सेक्शन, इफ क्रॉस सेक्शन इज रिड्यूस्ड व्हेलॉसिटी ऑफ अ फ्लुइड इन्क्रीजेस. हा क्वेश्चन पहा किती इझी आहे. यामध्ये इफ द नेट रोटेशन ऑफ अ फ्लुइड एलिमेंट ऑफ अ फ्लो इज 0 इट इज कॉल्ड ॲज. नेट रोटेशन मीन्स रोटेशन जे आहे, रोटेशन इज इक्वल टू 0. रोटेशनच 0 आहे तर त्याला आपण काय म्हणतो, इररोटेशनल फ्लो. जर रोटेशन 0 असेल तर इररोटेशनल फ्लो. आणि जे बाकीचे ऑप्शन आहेत, स्टेडी फ्लो मीन्स फ्लुइड कॅरेक्टरिस्टिक्स. जे फ्लुइड कॅरेक्टरिस्टिक्स लाईक व्हेलॉसिटी, प्रेशर, डेन्सिटी, इटेक्स्ट्रा डू नॉट चेंज ॲट अ पॉईंट. एखाद्या पॉईंटची व्हेलॉसिटी ही टाईमनुसार चेंज होत नाही, त्याला स्टेडी फ्लो म्हणतात. जर ते टाईमनुसार चेंज होत नाही, व्हेलॉसिटी, प्रेशर, डेन्सिटी डू नॉट चेंज ॲट अ पॉईंट विथ रिस्पेक्ट टू टाईम, देन इट इज कॉल्ड ॲज द स्टेडी फ्लो. आणि जे फ्लुइड कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते टाईमनुसार जर चेंज झाले तर ते असणार आहे अनस्टेडी फ्लो. याचं जे एक्झाम्पल आहे स्टेडी फ्लोचं, एक कॉन्स्टंट डिस्चार्ज थ्रू पाईपमधून जर कॉन्स्टंट डिस्चार्ज जात असेल तर ते असणार आहे स्टेडी फ्लो. नेक्स्ट जे लास्ट ऑप्शन आहे युनिफॉर्म फ्लो इज वेन व्हेलॉसिटी ऑफ अ फ्लुइड डज नॉट चेंज विथ रिस्पेक्ट टू स्पेस. जेव्हा व्हेलॉसिटी ही चेंजच होत नाही, म्हणजे एखादी कॉन्स्टंट डायमीटर पाईपलाईन आहे आणि त्यामधून जो फ्लो जातो त्याची व्हेलॉसिटी कशी असणार आहे, व्हेलॉसिटी प्रत्येक पॉईंटला हे सेम असणार आहे. सो इट इज अ युनिफॉर्म फ्लो. आणि इररोटेशनल फ्लो मीन्स ज्यामध्ये रोटेशन हे होत नाही फ्लुइड एलिमेंटचं, त्याला इररोटेशनल फ्लो म्हणलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन इज ॲट अ व्हेना कॉन्ट्रॅक्टा. फर्स्टली आपण व्हेना कॉन्ट्रॅक्टा ही कन्सेप्ट काय आहे ते पाहूयात. व्हेना कॉन्ट्रॅक्टामध्ये सपोज दिस इज द टँक आणि या टँकला इथे ओरिफिस आहे. ओरिफिस जे आहे फिट केलेली आहे एका साईडला. द लिक्विड फ्लोईंग थ्रू, जेव्हा वॉटर हे स्टोअर केलेलं असतं, नंतर ओरिफिसमधून हे लिक्विड काय होतं, फ्लो होतं. लिक्विड फ्लोईंग थ्रू द ओरिफिस फॉर्म्स अ जेट ऑर लिक्विड हुज क्रॉस सेक्शन. अगोदर हा ओरिफिसचा जो क्रॉस सेक्शन आहे तो नंतर ह्या जेटमध्ये डिक्रीज होत जातो. द एरिया ऑफ जेट ऑफ फ्लुइड गोज ऑन डिक्रीजिंग अँड ॲट अ सेक्शन
आणि एका सेक्शनला ते काय होतं, मिनिमम एरिया होतो तिथं. ॲट दिस सेक्शन स्ट्रीम लाईन्स हे स्ट्रेट असतात, पॅरलल टू इच अदर अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ ओरिफिस असतं. आणि त्याच सेक्शनला, हा जो सेक्शन आहे एकदम एरिया मिनिमम आहे, त्या सेक्शनला वेना कॉन्ट्रॅक्टा म्हणलं जातं. वेना कॉन्ट्रॅक्टा म्हणलं जातं. आणि या वेना कॉन्ट्रॅक्टरची जी वेलॉसिटी असते वेना कॉन्ट्रॅक्टेडची, ही लेस दॅन द थेरॉटिकल व्हेलॉसिटी असते. ॲक्च्युअल व्हेलॉसिटी ॲट वेना कॉन्ट्रॅक्टा इज लेस दॅन द थेरॉटिकल व्हेलॉसिटी. त्यामुळे जो कोइफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी आहे, कोइफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी हे लेस दॅन 1 येतं, ते लेस दॅन 1 येतं. सो correct answer of this question, at vena contracta the actual velocity of vena contracta the actual velocity at vena contracta is less than the theoretical velocity. So correct answer is the actual velocity is less than the theoretical velocity. इथेच थांबूया. थँक यू फ्रेंड्स. थँक यू सो मच.